नमस्कार आपण पाहत आहात परभणी न्यूज. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी. नमस्कार, आज आपण वार्ड क्रमांक 12 मध्ये आलेलो आहोत आणि या वार्ड क्रमांक 12 मध्ये इथं नागरिकांच्या ज्या रोडच्या समस्या आहेत, नाल्याच्या समस्या आहेत, महानगरपालिकेनं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. इथं पाऊस सतत पडत असल्यामुळं इथं पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत आणि या भागात नालेसुद्धा नाहीत, लाईटचे खंबे नाहीत व्यवस्थित आणि लोकांना ये जा करण्यासाठी रोडसुद्धा नाही. तर आता आपण मंत्रीनगरात आलेलो आहे, तर जाणून घेऊया त्यांच्या काही नागरिकांच्या व्यथा. मॅडम, तुमचं नाव सांगा. नाव सांगा. काय काय नाव सांगा तुमचं? कोणत्या ओढून आहेत आमच्या इकडं असं एम्बरजन्सी कोठं असे दवा खायला म्हणलं तर आटू येत नाही, अंधार आहे. बल्यावर आम्ही बाईक घेतली आहे, खंबे नाहीत आमच्या इकडं. लेकरा दुकानावर जायचा त्रास आहे, संध्याकाळच्या टायमाला दुकानात जायचा त्रास आहे, पाणी पाऊस चालू असं एवढा आहे. काय म्हणणं काय तुमचं? आमचं म्हणणं आम्हाला खंबे द्यायचा आहे, रोड करायचा आहे, नाल्या करायच्या आहेत, त्रास आहे आम्हाला खूपच. हे सगळं बघायचं आमचं. याच भागात राहणाऱ्या दुसऱ्या महिला नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. सांगा आशा डिजांबर सरकटे. हा, काय म्हणणं? रोडचा खंबायचा लेत्र असे, लाईट नसल्यामुळे. लाईट बी नाही आम्हाला, काय नाही. आमच्या बल्या पडतात पावसानं वाऱ्यानं, पाणी साचते जागोजाग. लेकरायला जात येत नाही रस्त्यानं, काय नाही, पडतात लेकर पाण्यानं. ठीक आहे. मंत्रीनगरचे रहिवासी आहे. मागच्या 6 वर्षापासून इथे राहत असून अत्यंत रस्त्याची दुर्बळ व्यवस्था आहे. पाण्या नळ नाही तिकडं, आता सध्याला चालू लागले पण, आणि लाईटचे पोल नाहीत, रोड नाल्या नाहीत. नाल्यामुळे दररोज कोणाचे ना कोणाचे नेहमी भांडणं होत असतात, त्यामुळे महानगरपालिकेनं याच्याकडे लक्ष देऊन ह्या मूलभूत गरजांना प्रत्येकाला द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे जनतेचं ना दुर्व्यवस्था होत आहे ती होणार नाही. तर या मंत्रीनगर मधील लोकांच्या प्रमुख समस्या म्हणजे सकाळची सुरुवातीतील नालीच्या भांडणावरून होते लोकांची, कारण इथे स्वतःचे लाकडी पोल उभारून लोकांनी लाईट घेतलेली आहे. ते पावसाळ्याच्या काळामध्ये सतत कोसळत असतात व जीवित व वित्तहानी होण्याचा धोका इथे संभवतो. तसेच लोकांना रस्ते नाहीत, कधी रात्री अपरात्री कोणी पेशंजर बिमार पडला तर इथून जाणं शक्य नाही, आणि इथं मुरूम देखील टाकलेलं नाही, नाल्या नाही आहेत, आणि महानगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष होते या नगरामध्ये. तर सर्व नगराच्या वतीने त्यांची एवढीच मागणी आहे की रस्ते, नाल्या व विजेची समस्या सोडवावी व दलित वस्ती अंतर्गत, नाव जरी इथलं मंत्रीनगर असल्यामुळं दलित वस्ती अंतर्गत इथे सुधारणा होणे फार गरजेचे आहे, कारण या रस्त्याच्या नाल्याच्या आणि विजेच्या समस्या प्रचंड आहेत आणि इथली सर्व जवळपास 100 कुटुंब अतिशय वैतागलेली आहेत या सर्व समस्येला. घरात बीपी वाढली, चिखलातून आणली आम्ही, गाडी सुद्धा येईना बाहेर, काय करायचं, चलता येईना. झांबलाय अशी घाम यायलाय, दर दर बोरी दम चाललाय, पण या चिखला म्हणून बाहेर निघायची ना बिगिन, दोघानं दंडाला धरलं बाहेर काढलं इथे वरून पाऊस. काय व्हायला पाहिजे मग? ते वड व्हायला पाहिजे आम्हाला, खंबे यायला पाहिजे, लाईट कोठल्या कुठे घेतलाय आम्ही. आम्हाला जायला किती त्रास आहे साहेब. तुम्ही ज्या महिला नागरिक आहेत त्या इथं उपस्थित आहेत, त्यांच्या घरासमोर अतिशय म्हणजे असं रोड नाही, नाल्या नाही आणि चिखल रोड न झालेला आहे. त्यांना रात्री बेरात्री इथून जाता येत नाही, त्यासाठी इथे हे नागरिक थांबलेले आहेत. आपण जाणून घेऊया काय सांगतात ते. काय समस्या आहे तुमची? मंत्रीनगर मध्ये आम्ही जवळपास 15 वर्षापासून इथे आहेत सर. मंत्रीनगर मध्ये रोड नाही, नाल्याची सुविधा नाही, पलीकडच्या गल्लीमध्ये तर खंबे सुद्धा नाही आहेत, तर त्याच्यामुळे लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आणि अंधारामध्ये आणि ह्या चिखलामध्ये वाहनाची सुद्धा खूपच गैरसोय होत आहे. वाहन जर आपण जर नेऊ लागलात गाड्या तर स्लिप होऊन जाग्यावरच पडून म्हणजे जवळपास अपघात होण्याची खूप म्हणजे जवळपास 100% गॅरंटी होईल तशी. तर त्याच्यामुळे आम्हाला आम्ही असं प्रशासनाला अशी विनंती करतात की महानगरपालिकेला की आम्हाला तात्काळ रोड नाल्या आणि लाईटीची सुविधा करून द्यावी. धन्यवाद. समोर चला, पटपट चला.
चला। मंत्री नगर मध्ये 10 ते 15 वर्षापासून इथे राहणारे बबन वावळे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत। ते या नगरासाठी अनेक म्हणजे लोकांच्या समस्यांसाठी झगडत असतात। आज आपल्या सोबत आहेत ते, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की या नगरातील काय नेमकी समस्या आहे ती। सर मी बबन वावळे। सर गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही इथे राहत आहे। आम्हाला इथे रोड नाल्या आणि लाईट इतके गंभीर प्रश्न आहेत। पावसामध्ये अक्षरशः इथून चलत सुद्धा येत नाही। लेकरं बाळाचा एवढा प्रश्न आहे। कोणी आजारी असलं त्यासाठी ऑटो पण इकडे येत नाहीत। आणि आजारी असलेले कितीक माणसं आम्ही हातावर असे नेऊन रोडपर्यंत सर इथून जावं लागतं। त्याच्यामुळे आमची विनंती आहे नगरपालिकेला की याने तात्काळ हे आम्हाला इथं पाहणी करून त्याने स्वतःहून पाणी करून आम्हाला आमचे जे प्रश्न आहेत हे सोडवण्यात यावे। महापौर साहेबांकडे काय विनंती? आम्हाला त्याच्याकडे एवढीच विनंती आहे की सर तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करून आम्हाला हे रोडचे नाल्याचे आणि लाईटचे प्रश्न एवढा मार्गी लावा। आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं। शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा परभणी न्यूज। तोपर्यंत नमस्कार।